गोव्यातील आर्ट कॉलेज ही राज्यातील प्रीमियर आणि एकमेव कला संस्था म्हणून ओळखली जाते. तसं बघायला गेलं तर कला आणि गोव्याची नाळ फार आधीपासूनच जोडली गेलेली आहे. इथं कला जपली जाते, इथं कला जोपासली जाते. सध्या ते तंत्रशिक्षण संचालनालय गोवा अंतर्गत आहे. गोव्यात इफ्फी दरवर्षी आयोजित केला जातो. इफ्फीमुळे गोव्याला नव्याने ओळख मिळाली आहे. या महोत्सवाचा उद्देश जगभरातील चित्रपट निर्मात्यांना त्यांचे चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी सर्वत्र सिनेमाची उत्कृष्टता मांडण्यासाठी एक समान व्यासपीठ देण्याचा आहे. हा महोत्सव चित्रपट संचालनालय आणि गोवा राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केला जातो. जुन्या GMC हेरिटेज परिसराच्या अगदी बाहेरच्या मार्गावर गोवा कॉलेज ऑफ आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी लोकप्रिय चित्रपटांमधील पात्रांचे चित्रीकरण करणाऱ्या या काही कला साकारल्या आहेत. त्याची ही एक खास झलक.